तक्के में थोड़ा पीसकर अल्ला डालो, सॉल्ट भी डालो, मुंह में थोड़ा चव आएगा। तो नहीं मेरे घर में नींबू शरबत बनाऊं क्या? बहुत नींबू लाई हूँ अचार के लिए। बाप रे, इतना नींबू अचार के लिए? इतना नींबू काट काट के मेरा तो धावा जलाने का। कैसा काटेगी रे तू इतना नींबू? नंदा, थोड़ा थोड़ा हिंदी कमी ना कर। अरे कैसा हिंदी बोलती है तू? क्या बोली तू अभी? क्या बोली? धाबा जलाने का? ऐसा हिंदी नको बोलू। फिर अच्छा सा हिंदी सिखाओ ना जरा। बोलू? इतना नींबू काटने को मेरा हश्री घबराता है, ऐसा बोलो। पद्मजा, खरच बताओ, नींबू को ड्रिंक करने से मेरा गला खराब होता है, फिर नेक में दुखता है। नाही म्हणजे काय? अय्या, आजच शिकवला हा शब्द. तुझ्या मला तर लक्षात राहिला. अरे नंदा, नींबू नको तो चाय बनाती, पर तुम चाय फूंकर के पियोगी तो अपने को देर हो जाएगी। जल्दी पियोगी ना, सिराज को जाने का है। प्रोग्राम को कैसा जाने का? पीएनजी बस या रिक्शा? मेरे को तो पोल्यूशन का बहुत तकलीफ होता है, इतना धुआं निकलता है। गवर्नमेंट का कुछ कंट्रोल ही नहीं है ट्रैफिक पर। हमारे कंट्री का कॉन्स्टिट्यूशन ही बदलना चाहिए। जब से इंडिपेंडेंस हुआ है तब से यही कॉन्स्टिट्यूशन चल रहा है। बाप रे, कॉन्स्टिट्यूशन एवढा मोठा शब्द कसा लक्षात राहिला तुझ्या? आमचा मुलगा नेहमी बोलत असतो, मुलाचे पोट बिघडलं म्हणजे कॉन्स्टिट्यूशन का गडबड आहे म्हणून हा लक्षात राहिला शब्द माझ्या। तुमको हमेशा बोल रही हूँ, बच्चे को कोई आमटी में कुछ के देखो, जानने को सोचा पड़ता है। तू मेरी बात क्लियर नहीं करती। अगं, तुझी काहीतरी गडबड होते शब्द वापरताना। तुला आंबेडकरांनी केलेल्या घटनेबद्दल हवा आहे का, असं म्हणायचं आहे का? मग कॉन्स्टिट्यूशन अगं कॉन्स्टिट्यूशन अय्या, तुमच्या लक्षात आलं का? आज क्लासमध्ये शिकवलेले पुष्कळ इंग्लिश शब्द आपण वापरले आणि आता हिंदी पण येईल आपल्याला थोडं थोडं. वॉकिंग टॉकिंग आपण पडलो ओल्ड लेडीज, आपलं असं हळूहळू शिकणं होणार. वॉकिंग टॉकिंग आपण म्हणजे तुला काय म्हणायचंय? अगं म्हणजे बोलून चालून आपण पडलो आजा. कमी शिकलेल्या जुन्या पिढीतल्या खेड्यात बालपण गेलेल्या या सगळ्या नवीन गोष्टी आपल्याला लगेच कशा येणार? आताची पिढी शहरात आलेली इंग्रजी शाळेत शिकते, तो मोबाईल, तो माऊस आणि काय काय येतं त्यांना. अगं, पण हल्लीच्या पिढीचं इंग्रजी खूपच विचित्र आहे म्हणे. पूर्वीच्या पिढीच्या लोकांचं एकदम टाईट असायचं असं सगळीच जण म्हणतात. आमचे हे त्या काळचे मॅट्रिक आहे, पण छान इंग्रजी लिहितात आणि बोलतात सुद्धा. ही टॉक्स इंग्लिश, ही वॉक्स इंग्लिश, ही लव्स इंग्लिश. अगं आपलं इंग्लिश कधीतरी अंडरस्टँड होईल ना. वर जाईपर्यंत लिटली इंग्लिश कमी होईल ना. उद्या यमराजाची स्वारी आली न्यायला तर म्हणू वेलकम यम. आपण सगळे छान करतोय बरं का. सुनांच्या चाहड्या करण्यापेक्षा काहीतरी शिकतोय ना. पण आपण एकमेकींशी न लाजता बोललं पाहिजे बरं का, तर लवकर इंग्लिश येईल ना आपल्याला. हे ठीक आहे, चला आपल्याला प्रोग्रामला जायचंय ना, चला तर मग. हो, करू करू.
ते तुम्हाला वाचून दाखवतो. आनंद ही गोष्ट इतकी दुर्मिळ आहे का? मनाचे सुख समाधान मिळवणे हे माणसाला इतके अशक्य व्हायलाच हवे का? तरी आपण सारेच परस्परांवर अवलंबून असतो. एखादे ओळखीचे स्मित, एखादी जिव्हाळ्याची विचारपूस, एखादा दिलासा देणारा आश्वासक स्पर्श दोन माणसांमधले भावनिक अंतर किती तात्काळ कमी करतो. जगात आपण एकाकी नाही, जीव लावणारी कितीतरी माणसं आपल्या भोवती आहेत असा आधार, सुरक्षिततेची भावना आपल्या मनात निर्माण होते. पण माणसे स्वतःभोवती असा एक भक्कम कोट उभारून ठेवतात की त्याचा भेद करून त्यांच्यापर्यंत पोहोचणे दुसऱ्यांमुळे अशक्यच होऊन बसते. म्हणून मग समर्थ रामदास स्वामींनी केलेला उद्देश किती सार्थ आहे व तो प्रत्येकाने आचरणात आणणे किती योग्य व जरुरीचे आहे याची प्रचिती आपल्या सर्वांना येईल. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, दुसऱ्याचे दुःखे दुःखावे, दुसऱ्याचे दुःखे दुःखावे, दुसऱ्याच्या सुखे सुखावे, दुसऱ्याच्या सुखे सुखावे, अवघेची सुखी असावे, अवघेची सुखी असावे ऐशी वासना. दुःख दुसऱ्याचे जाणावे, दुःख दुसऱ्याचे जाणावे, जाणोनी तरी वाटोनी घ्यावे, जाणोनी तरी वाटोनी घ्यावे, बरे वाईट सोसावे समुदायाने, बरे वाईट सोसावे समुदायाने. वीर समर्थ. एक तरुण तिला कपडे धुताना त्यांनी पाहिलं आणि ही कविता जन्माला आली. तुम्ही या कवितेतले माझ्या आवाजाकडे दुर्लक्ष करा, पण त्याच्या शब्दांचा आनंद घ्या. नदी किनारी, नदी किनारी, नदी किनारी गो, नदी किनारी, नदी किनारी, नदी किनारी गो. अवती भवती नवते कोणी, अवती भवती नवते कोणी, नाचत होत्या राजसवाणी. निळ्या जळावर सोनसळीच्या, निळ्या जळावर सोनसळीच्या, नवतर लहरी गो. नदी किनारी, नदी किनारी, नदी किनारी गो. जरा निळ्या अन जरा काजळी, जरा निळ्या अन जरा काजळी, ढगात होती सांडपांगरी. डवळी डवळी वर बगड्यांची, डवळी डवळी वर बगड्यांची, संत भरारी गो. नदी किनारी, नदी किनारी, नदी किनारी गो. दुसरे तिसरे नवते कोणी, दुसरे तिसरे नवते कोणी, तुझेच हसले डोळे दोन्ही. अवकळ बिजली भरली माझ्या, अवकळ बिजली भरली माझ्या, उरात वाली गो. नदी किनारी, नदी किनारी, नदी किनारी गो. सळसळली ग हिरवी साडी, सळसळली ग हिरवी साडी, तिनंच केली तुझी सहाडी. फडफडत्या पदराच्या बिगड्या, फडफडत्या पदराच्या बिगड्या, लाल किनारी गो. नदी किनारी, नदी किनारी, नदी किनारी गो. वाहत होते पिसाट वारे, वाहत होते